सजयते सिन्दूरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वा सर्मणिरिवतमसारासन्ना श्रीविघ्नानां या कुन्देन्दुतुषारहारधौरा या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रतिदेवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषदाढ्यापः मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दं माधवं नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुद्रे वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। श्रोता वक्ता श्रीराम समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। चातुर्मासानिमित्त आपण सुलभ संक्षिप्त भागवत हा ग्रंथ पाहतोय। हा ग्रंथ कीर्तनेंदू हरिभक्तपरायण वैकुंठवासी अरुण महाराज भावे लिखित सुलभ संक्षिप्त भागवत स्कंद 6वा अध्याय 3 सुरू आहे। आज अंगारकी आहे 13 सप्टेंबर 22 आजची तारीख आहे। कालचा आपला कथाभाग असा चाललेला होता की इंद्राने वृत्रासुराचा वध केला आणि मग या वृत्रासुराला तो तामसी वृत्तीचा असून सुद्धा त्याला एवढी सगळी भगवंताविषयीचं प्रेम कसं निर्माण झालं आणि मृत्यूचं भय कसं त्याचं नाहीसं झालं। अंतकाळी संकर्षणाचं चिंतन करत करत त्याने देह सोडला। मग इतका पुण्यवान असणारा हा वृत्रासूर मग तो आसुर योनीला आलेला आहे आणि मग त्यातून त्याला पूर्वजन्मीचं काही आठवत आहे गोष्ट। मग म्हणाले हा वृत्रासूर पूर्वजन्मी कोण होता आणि हे आसुर योनीला कसा आला असा प्रश्न परीक्षिती राजाने शुक महर्षींना विचारला। तेव्हा शुक महर्षी त्याचं पूर्वचरित्र सांगतायत। कोणाचं? वृत्रासुराचं सांगतात। हा पूर्वी चित्रकेतू नावाचा राजा होता। त्याला असंख्य स्त्रिया होत्या पण पुत्रप्राप्ती नव्हती आणि म्हणून त्याला असं वाटायचं की मूल झालं तरच सुख आहे, म्हणजे बाकी सगळी सुख आहेत, त्याचा आनंद त्याला घेता येत नाही। त्याच्या मनात काय आपल्याला मूल असलं तरच सुख आहे, नाही तर सुख नाही। मग त्याची भ्रामक कल्पना जाण्यासाठी त्याला पुत्रप्राप्तीचा वर देतात। मुलगा होतो, एकुलता एक मुलगा, तो मोठा होतो पण त्याच्या त्या मुलाच्या सावत्र्या म्हणजे राजाची इतर राण्या त्या मुलाला विष देऊन मारतात आणि मग त्याला पुत्राच्या मृत्यूचा शोक होतो आणि मग त्याचं सांत्वन करायला 2 सत्पुरुष येतात। ते म्हणजे वेश पालटून आलेले अंगिरा ऋषी आहेत आणि नारद महर्षी आहेत। आता हा पुत्रवियोगाने दुःखी झालेला राजा आहे, त्याला ते बोध करतायत की अरे बाबा आज तुझा हा मुलगा आहे पण गेल्या जन्मी हा कोणाचा मुलगा होता, पुढच्या जन्मी कोणाचा असणार आहे याचा तो विचार केला आहेस का? अशा रीतीने त्याला सगळा बोध करतात आणि मग अंगिरा ऋषी त्याला सांगतायत आज तुझ्या मनामध्ये तुला दोन्ही आनंद प्राप्त झाला। पहिल्यांदा तुझ्या मनात काय दुःख होतं? मूलबाळ नाही म्हणून दुःख होतं। आम्ही तुला आशीर्वाद दिला, मूल म्हणलं तर मूल झालं, म्हणजे मुलगा नाही याचं दुःखही तू अनुभवलं आहेस, पुत्रप्राप्तीचा आनंदही तू अनुभवला आहेस। पुत्रप्राप्ती श्री गणेशाय नमः। ओवी क्रमांक सुलभ संक्षिप्त भाग स्कंद 6वा ओवी क्रमांक 47। पूर्व पुत्रप्राप्तीत आहे सुख, पुत्र वियोगे होय दुःख, दोहीचा अनुभव आला नाही का? आता होईल बोध तुला, आता होईल बोध तुला। आता तुझ्या मनामध्ये अनुताप निर्माण झाले, सुखही भोगले दुःखही भोगलेस तू।
सुखही कायम राहत नाही आणि दुःखही कायम राहत नाही, याचा अनुभव तू घेतलेला आहेस. पुत्रप्राप्तीत आहे सुख, पुत्र वियोगे होय दुःख, दोहीचा अनुभव आला आणि का आता होईल बोध तुला. संसारी अनुताप पावल्याविण बुद्धीत बोध न ठसे पूर्ण, यास्त होता दुःख दारुण बोध करण्या पात्र मी. मनामध्ये अनुताप झाल्याशिवाय, दुःखाचा अतिरेक झाल्याशिवाय माणसाचं मन हे परमार्थाचं तत्त्वज्ञान ऐकायला तयार होत नाही. संसारी अनुताप आल्याविण बुद्धीत बोध न ठसे पूर्ण, यास्त होता दुःख दारुण बोध करण्या पातलो मी. म्हणून आता तुला बोध करण्यासाठी मी आलेलो आहे. कारण आता तू ऐकण्याच्या मनस्थिती आहे. जसं एखादा मनुष्य गेला ना की आपण एरवी कधी गरुड पुराण वाचत नाही. म्हणजे एखादा मनुष्य मृत्यू पावल्यानंतर त्याला पुढे कशी, आता आणायचं पितृबंधुडा सुरू आहे, म्हणजे ही त्याला पुढे गती कशी मिळते असा मनामध्ये एक विचार असतो की ह्या जीवाला पुढे गती कशी मिळते. तेव्हा तो सगळा कथाभाग कशात आला आहे, गरुड पुराणात वाचतात. आता हे गरुड पुराण कधी वाचतात लोक, आपल्या घरात एखादा मनुष्य मृत झाल्यानंतर 10 दिवस ते सर्व उद्योगधंदा व्यवसाय बाजूला ठेवून शांतपणे घरामध्येच असतात. आणि मग अशा वेळेला त्यांचं मनही दुःखी असतं. अशा वेळेला काहीतरी 4 गोष्टी ऐकाव्यात असं त्यांना वाटतं आणि मग त्या शांत चित्ताने ते गरुड चरित्र ऐकतात. म्हणजे त्यांना अनुताप झालेला असतो त्या काळात ते चरित्र ऐकतात, एकाग्र मनाने ऐकतात. एरवी मनुष्य मृत्यूचा विचार तरी कशाला करतोय. सगळे व्यवस्थित, अरे मर हा शब्द न साहती असं म्हणलं. माणसाला नुसता अरे मर जा म्हणलं तरी राग येतो. पण आता हे मृत्यूनंतर काय होणार आहे ते सगळे शांत चित्ताने ऐकतात. तसं राजा, आता तू आपल्याला मूल नाही याचं दुःखही अनुभवलेस. आपल्याला मूल झाल्यानंतर ते मृत्यू पावलं, मूल नाही याचं दुःख होतं. पुत्रप्राप्तीचा आनंदही तू प्राप्त करून घेतलास आणि हा मुलगा गेल्यानंतर झालेलं दुःख त्याचाही तुला अनुभव आहे. मग हे सगळे अनुभव तू घेतलेले आहेस. आता तू शांत चित्ताने आमची 4 वाक्य श्रवण करशील याची आम्हाला खात्री आहे असं अंगिरा ऋषी म्हणतात आणि त्या चित्रकेतूला बोध करतात. संसारी अनुता पावल्या बुद्धीत बोध न ठसे पूर्ण, या स्तव होता दुःख दारुण बोध करण्या पातलो मी. वृथा संसार जाणून आता चित्तरे भगवत भजने, राया इंद्रिय निग्रह करून जाई शरण संकर्षणा. अरे हा संसार खोटा आहे. संसारात सुखही खोटं आहे आणि दुःखही खोटं आहे. कारण ते सुखही कायम राहत नाही आणि दुःखही कायम राहत नाही. वृथा संसार जाणून आता चित्तरे भगवत भजने, राया इंद्रिय निग्रह करून जाई शरण संकर्षणा. राजा, तू आता आपल्या इंद्रियाचा निग्रह कर. म्हणजे डोळ्यावरती आपलं कंट्रोल पाहिजे, कानावर कंट्रोल पाहिजे, जिभेवर, म्हणजे आपल्या प्रत्येक इंद्रियावर आपलं नियंत्रण पाहिजे ना. नाही तर जे वाटेल ते बोलेल. काय म्हटलंय ते दात काय म्हणतात माहिती का जिभेला? बघ म्हणले आम्ही 32 जण आहे, तू एकटी काय करणार? ते म्हणले माझं सामर्थ्य बघायचं असलं तर बघा म्हणाले. मी एखाद्या दादाला शिवी देईन, गुंडाला एखाद्या शिवी देईन, मग तो म्हणला तुम्हाला 32 जणांवर जागेवर ठेवेल का? एक बुक्की मारेल आणि तुम्हाला तोडून टाकेल. आत एकच जीभ आहे आणि दात 32 आहेत. पण ते म्हणले बाबा वेळ आला तर मग काय होईल याचा विचार करा. मी काहीतरी बोलले तर तुमचे दात जागेवर राहणार नाही, तुम्ही जागेवर राहणार नाही. मग काय पाहिजे? राजा इंद्रिय निग्रह करून, इंद्रियावरती नियंत्रण पाहिजे. डोळे वाटेल ते तर वाटेल ते पाहतात. त्याला सांगायचं अरे असे भलतं चलतं काही पाहू नको, चांगलं पहा. कान वाटेल ते ऐकतात. त्याला सांगायचं ओम भद्रम कर्णेभिः शृणुयाम देवः, भद्रम पश्येमाक्षभिर्जत्रा, स्थिरैरङ्गैस्तुष्ट्वांसस्तनूभिर्विषयं देवतै यदायुः. हे डोळ्यानं तुम्ही चांगलं पहा, कानानं चांगलं ऐका, हाताने सत्कर्म करा, पायाने चांगल्या ठिकाणी जा. जिथे सत्संग चाला, तीर्थयात्रा आहे, जिथे कोणाला मदतीची गरज आहे त्या ठिकाणी पाय धावून जाऊ दे. म्हणजे ह्या सगळ्या इंद्रियावरती तुमचं नियंत्रण पाहिजे. आणि ते नियंत्रण जर असेल तर ही सगळी इंद्रिय तुमच्या आज्ञेतच आहे. तुमच्या मनात वाईट विचार आला तर ते वाटेल ते वाईट कर्म करायला जातील. पण तुमच्या मनात चांगला विचार आला तर
सगळी दशेंद्रिय जी नरकाला नेणार आहेत ती स्वर्गाला घेऊन जाते. म्हणून इंद्रिय निग्रह महत्त्वाचा. राजा तू काय कर, इंद्रिय निग्रह कर. आता चित्त दे भगवद्भजने राया, इंद्रिय निग्रह करून जाई शरण संकर्षणा. जीव हा नित्याविनाशी जन्मादी रहित स्वयंप्रकाशी. प्रिया प्रिय रहित सर्वसाक्षी राज्याधिक हे कर्मफळ. अरे हा जीव, तू ज्याला जीव म्हणतोय तो अविनाशी, तो जीव नाही आहे, तो शिव आहे, आत्मा आहे. हा अविनाशी आहे. मग मृत्यू काय पावणार आहे तर हे नाशिवंत शरीर मृत्यू पावणार आहे. आत्मा मरणार नाही आहे. नैनं छिंदन ते शस्त्राने नैनं दहती पावकहा न चैनं क्लेदेन तापोन शोष आहे ते मारुता. अरे याला अग्नी जाळू शकत नाही, शस्त्र तोडू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही, वारा वाढवू शकत नाही. असं हे शरीर आपला आत्मा आहे. तेव्हा तो अविनाशी आहे, तो मरणार नाही. कशाचं मृत्यूचं दुःख आहे तुला? अविनाशी आत्मा तुझा सदैव राहणार. मग मृत्यू काय पावणार आहे? हे नाशिवंत शरीर जाणार आहे. नाशिवंत शरीर जाणारं सकळ. अरे नाशिवंत शरीर ते नाशिवंतातच जाणार आहे. आज आहे, उद्या नाश पावणार आहे. आणि रोज हे नित्य नाश पावत असतं. आपलं बालपण कधी गेलं आपल्याला कळत नाही, आपलं तारुण्यपण कधी गेलं कळत नाही. आपल्या नजरेसमोरनं चाललं आहे. हा नित्य ह्या देहाचा क्षय चाललेला आहे. हा घटका जाती पळे जाती तास वाजे घणाना. आयुष्याचा नाश होतो रामकार्य म्हणाला. जीव हा नित्य अविनाशी जन्मादी रहित स्वयंप्रकाशी. प्रिया प्रिय रहित सर्वसाक्षी राज्याधिक हे कर्मफळ. अरे हा आत्मा, त्याला काही कोणती गोष्ट प्रिय नाही किंवा अप्रिय नाही. तो सर्व गोष्टीचा साक्षी आहे. कसा साक्षी आहे? आता हा लाईट लागलेला आहे समजा. हा काय आपल्याला चांगलं कर्म करा म्हणून सांगतो का वाईट कर्म करा म्हणून सांगतो? आपण वाईट कर्म केलेलंही तो साक्षी रूपाने पाहतोय आणि आपण सत्कर्म केलेलं सुद्धा तो साक्षी रूपाने पाहतोय. म्हणजे हा बल्ब काय आहे? हा साक्षी आहे. कशाचा साक्षी आहे? आपल्या चांगल्या कर्माचा आणि वाईट कर्माचा साक्षी आहे. तो आपल्या चांगल्याही कर्मामध्ये लिप्त होत नाही आणि वाईटही कर्मामध्ये लिप्त होत नाही. त्यामुळे आपण केलेलं चांगले किंवा वाईट कर्म त्याला लागत नाही. तसा हा आत्मा आहे. त्या आत्म्याला यातलं काहीच लागत नाही. हा जो लिंगदेह आहे, म्हणजे मनात मूळ मन कशाने बनतं? आपण जे अन्न खातो त्यातल्या सूक्ष्म अंशाने मन बनतं. त्या मनामध्ये चांगली किंवा वाईट विचार येतात आणि त्या चांगल्या किंवा वाईट विचाराने नाना प्रकारचे आपल्याला जन्म प्राप्त होतात. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. पण तो आत्मा मात्र तो निर्विकार आहे. त्याला कुठला आनंद दुःख या सगळ्या अवस्थेच्या तो पलीकडे असतो. प्रिया प्रिय रहित सर्व साक्षी. तो सर्व साक्षी आहे. सर्व गोष्टी आपण जागे आहोत हे आत्मा जाणतो. आपण म्हणजे हा देह जागा आहे. आपण जागे आहोत हे तो जाणतो, साक्षी रूपाने जाणतो. आपण जागे आहेत याची त्याला जाणीव आहे. आपण झोपलो आहोत तेही आत्म्याला कळतं की हा देह झोपलेला आहे. आपण झोपलेलो आहे हेही तो जाणतो. झोपेमध्ये आपल्याला स्वप्न पडतायत तेही तो जाणतो. आणि या देहाला गाढ झोप लागली हेही तो जाणतो. हा देह सत्कर्म करतो वाईट कर्म करतोय तोही तो साक्षीने पाहत असतो. तो साक्षी आहे. तेव्हा तो असा हा तिन्ही काळामध्ये जागृत असणारा कोण आहे? तो आत्मा आहे. तो साक्षी आहे. तुमच्या चांगल्याही कर्माचा साक्षी आहे आणि वाईटही कर्माचा साक्षी आहे. पण तो तुमच्या कुठल्याही गोष्टीत गुंतत नाही. जीव हा नित्य अविनाशी जन्मादी रहित स्वयंप्रकाशी. प्रिया प्रिय रहित सर्वसाक्षी राज्याधिक हे कर्मफळ. पण हे राज्य आपल्याला उपभोगायला मिळलं. हे आपली पत्नी बायका मुलं आपले आई वडील नातेवाईक सगळे हे सगळे कसे आहेत? आपण जे कर्म केलेलं आहे ना त्याचं फळ तर आपल्याला भोगायचं आहे. आणि मग हे कर्मफळ भोगण्यासाठी कोण कोण माणसं आपल्याला पाहिजेत? म्हणजे आपल्याला आनंद देणारीही माणसं आपल्याजवळ आजूबाजूला पाहिजेत आणि आपल्याला दुःख देणारी माणसंसुद्धा आपल्या आजूबाजूला पाहिजेत. मग ती कर्माची गतीच अशी आपले नातेवाईक तयार करते की काही नातेवाईक आपल्याला आनंद देणारे असतात आणि काही नातेवाईक आपल्याला त्रास देणारे दुःख देणारे असतात.
मग ते आपल्याला असं वाटतं का बाबा हे सगळ्याशी चांगलं वाटतात आणि आमच्याशीच का वाईट वागतात. हे आपल्या कर्माचं फळ आहे. त्यांना ते आपलं कर्म त्यांना ते तशी वाईट वागण्याची बुद्धी देतं, आपली कर्म त्यांना ती चांगलं वागण्याची बुद्धी देतं. म्हणजे आपण गेल्या जन्मात काही चांगलं कर्म केलं असेल तर ती माणसं सगळी नातेवाईक आपल्याशी सगळीच चांगली वागतात. आणि जर समजा आपण गेल्या जन्मात काही वाईट कर्म केलं असेल तर आपलेच नातेवाईक आपल्याशी पण त्रासदायक वागतात. हां, आपला पुण्याचा काळ उदयाला आला की जी एरवी त्रास देणारी माणसं आहेत तीच चांगली वागायला लागतात. आपला पापाचा उदय झाला की मग तीच चांगली वागणारी माणसं आपल्याशी वाईट वागायला लागतात. हे सगळं काय आहे राजा? राज्याधिक हे कर्मफळ आहे. तुला हे राज्य प्राप्त झालं आहे ना चित्रकेतू राजा, हे तुझ्या कर्माचं फळ. म्हणूनच तू काही गेल्या जन्मात चांगली कर्म केली असेल म्हणून हे फळ तुला प्राप्त झालं राज्याचं. पण तुला सुख देणारं आणि दुःख देणारं कोण आहे? आपल्याला पुत्रप्राप्ती नाही म्हणून दुःखही तुलाच झालं आहे. पुत्रप्राप्ती झाला त्याचा आनंदही तुला झाला आणि पुत्र मरण पावला त्याचं दुःखही झालं. या सगळ्या अवस्थांचा तू बघितलं आहे, तुला ह्या जाणवल्या सगळ्या अवस्था की ह्यातलं आपल्या हातात काहीच नाही. मूल जन्माला येणारे येणं हे आपल्या हातात नाही. मूल किती दिवस जगेल हे आपल्या हातात नाही. त्याचा संयोग होईल का वियोग होईल हे आपल्याला माहीत नाही. म्हणजे पुत्रसुख आपल्या नशिबात आहे का नाही याच्यावरती अवलंबून आहे. पुत्रसुख आपल्या नशिबामध्ये असेल तर ते पुत्रसुख आपल्याला मिळतं. पुत्रसुख आपल्या नशिबात नसेल तर नाही मिळत. हां, मग ते सुख आपल्या नशिबात आहे का नाही याच्यावर म्हणजे ते नशीब तर कशाने बनतो? आपण जे कर्म करतो त्याने. नशीब म्हणजे काही वेगळं नाही. आपण जे कर्म करतो तेच नशिबाचा भाग होऊन जातं. राज्यादी हे कर्मफळ. ओम नमस्तुभ्यं भगवते वासुदेवाय धीमहि प्रद्युम्नाय अनिरुद्धाय नमः संकर्षणाय शांताय. आता तुला मंत्र सांगतो असं म्हटलं कोणी. ते अंगिरस ऋषी आणि नारद या चित्रकेतूला सांगतात, आम्ही तुला जो मंत्र सांगतोय त्या मंत्राचा जप कर. काय मंत्र आहे तो? ओम नमस्तुभ्यं भगवते वासुदेवाय. हे वासुदेवा, आमचा तुला नमस्कार असो. ओम नमस्तुभ्यं भगवते वासुदेवाय. वासुदेवाय धीमहि प्रद्युम्नाय अनिरुद्धाय. प्रद्युम्न अनिरुद्ध नमः संकर्षणाय शांताय. संकर्षणाला नमस्कार हो आणि शांताय सर्वांच्या मनाला शांती देणारा असा हा परमात्मा आहे. हा एरवी आपल्याकडे मनाला शांती कुठे आहे? त्या भगवंताची कृपा झाली तर मनस शांती मिळते, नाही तर कुठनं मिळणार आहे? ऐसा मंत्राच्या वेळेस सदा असो यावरी नारदाने मृत अर्भक उठवले सामर्थ्याने. बाळा उठा आता म्हणे भोगी राज्य पित्याचे. मग नारदाने त्या राजाच्या चित्रकेतू राजाच्या मुलाला त्याच्या बाकीच्या म्हणजे ज्येष्ठ पत्नीचा मुलगा आहे त्याच्या बाकीच्या स्त्रियांनी याला विष देऊन मारलेलं आहे. तो मृत झालेला त्याचा मुलगा ज्याच्यासाठी राजा शोक करतोय, नारदाने कृपादृष्टीने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला जिवंत केलं. आणि त्या मुलाला सांगितलं की आता तो हे राज्याचा उपभोग आहे, कुणाच्या या चित्रकेतू राज्याचा आता तो राजा होशील. म्हणजे लहान मुलं आहे ते, मोठा झाला हा राजपुत्र म्हणजे राजाच होणार आहे. हां, नारद त्याला आशीर्वाद देतात की तू राज्याचा स्वामी होशील. असो यावरी नारदाने मृतार्भक उठवले सामर्थ्याने. बाळा उठाता म्हणे भोगी राज्य पित्याचे. तव ते उठले मृतार्भक पाहत असता सकळ लोक म्हणे वृथाच करते शोक पुत्र यांचा मानूने. ते मेलेलं मूल जिवंत झालं आणि काय म्हणतात, हे सगळे माझे नातेवाईक व्यर्थ शोक करतायत. म्हणाले कोण सांगतंय? ते मेलेलं बालक जिवंत झालेलं म्हणताय. काय म्हणतंय बघा. म्हणे तव उठले मृतार्भक पाहत असता सकळ लोक म्हणे वृथाचे करते शोक पुत्र यांचा मानवने. म्हणजे उगीच शोक करतायत. त्यांना वाटतं मी त्यांचा मुलगा आहे. गतजन्मी मी यांचा कोण? म्हणाले मी या जन्मात त्यांचा मुलगा आहे पण गेल्या जन्मात मी यांचा कोण होतो?
आणि पुढच्या जन्मात यांचा कोण असेल? गतजन्मी मी याचा कोण, पुढील जन्माचे नाही ज्ञान, कर्मगतीने पावलो जन्म, शोक करणे वृथायाचे. माझ्या कर्माच्या गतीने मी यांच्या पोटी जन्म आलो. माझी कर्मगती होती की राजाचा राजपुत्र व्हावाही, त्याप्रमाणे मी जन्माला आलो. माझं जेवढं आयुष्य होतं तेवढं बघून मी संपवण्याचा प्रयत्न करत होतो, पण मला पुन्हा नारदाने जिवंत केले. मग हे सगळं मी माझ्या कर्माने तुमच्या पोटी जन्माला आलेलं आहे, तर तुमचा काय सांगू? म्हणजे तुम्ही माझ्यावरती प्रेम केलं, तुम्ही माझ्यासाठी शोक करताय, पण तुम्ही हा विचार केला नाही की आत्ता आपला असणारा हा मुलगा गेलेल्या जन्मी कुणाचा मुलगा होता, पुढच्या जन्मी कुणाचा असेल, या जन्मी आपला आहे. कर्मगतीने सर्वजाण शत्रू मित्र उदासीन, कर्मगतीने पावलो जन्म, शोक करणे वृथायाचे. आपल्या कर्माच्या गतीनेच आपल्याला मिळणारे मित्र, आपल्याला मिळणारे सगळे नातेवाईक, हे सगळे आपल्या स्वतःच्या कर्माने आपल्या अवतीभोवती जन्माला आलेले. जसं बघा, आपण मागे उदाहरण ऐकलं आहे की भरत रामाला म्हणतो की रामा, दशरथाने खरं म्हणजे या कैकेयीला वरच द्यायला नको. बर म्हणले, दिले असतील तरी तिला सांगायचं, हे तू वर मागू नको, याच्याऐवजी दुसरं काही मागून घे, मी तुला देईन. असं म्हणून तिचं समाधान करायला पाहिजे होतं, तेही त्याने केलं नाही. बरं, कैकेयीला तर काय पडलंय, वरच 2 मागायचे होते तर चांगले काही वर मागायचे ना. तिने असा कसा वर मागितला की ज्या वरामुळे रामा तुला वनवास झाला, तुझ्यावर लक्ष्मण आला, सीता आली, तुम्हाला वनवास झाला, तिकडे दशरथ राजा मृत्यू पावला. हे सगळं कुणामुळे झालं राजा माहिती आहे का? माझी आईची कैकेयी ना, तिच्यामुळे झालं, असं तो रामाला सांगतो. पण राम म्हणतात, भरता, असं तू तुझ्या आईला दोष देऊ नकोस, वडिलांनाही दोष देऊ नकोस. माय कैकेयीना दोषी नभे दोषितात, राज्य त्याग कानन यात्रा सर्व कर्म जात. अरे, सर्व कर्माने म्हणजे मला माझ्या नशिबामध्ये राज्य त्याग करणं लिहिलेलं होतं आणि मला वनवास घडणं हा नियतीचा भाग होता म्हणाले. नियतीने माझ्यावर काही कार्य सोपवलं आहे रावणवधाचं, त्यामुळे त्या दशरथालाही कैकेयीला वर देण्याची बुद्धी होणं, त्या कैकेयीने पण वर मागणं आणि त्यामुळे मला वनवास घडणं, हे सगळं माझ्या कर्माचा भाग आहे म्हणाले. त्याच्यात दशरथाचाही दोष नाही, आईचाही दोष नाही. माय कैकेयीना दोषी नव्हे दोषितात, राज्य त्याग कानन यात्रा सर्व कर्म जात. खेळ चालला असे माझ्या पूर्वसंचिताचा सगळा खेळ चालला आहे, त्याच्यासाठी मी दुसऱ्या कुणालाच जबाबदार धरत नाही, असं राम म्हणतात. कर्मगतीने सर्वजाण शत्रू मित्र उदासीन होती क्रमाक्रमाने. आपल्या कर्मामुळेच कुणी आपले मित्र बनतात, कुणी आपले शत्रू बनतात. शत्रू मित्र उदासीन होती क्रमाक्रमाने, मिथ्या संबंध सर्वांचा. पण हा सर्वांचा संबंध खोटा आहे म्हणाले. काही काळ आहे, काही काळाने आज ज्यांचे म्हणजे असं म्हटलं, कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो आणि कुणी कुणाचा कायमचा शत्रू नसतो. कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो आणि कुणी कुणाचा कायमचा शत्रू नसतो. म्हणजे आज जे मित्र आहेत, कालांतराने त्याचं आपलं नाही पटत तर त्यांचं शत्रूमध्ये रूपांतर होतं. आज जे मित्र आहेत त्यांचे आपल्याबद्दलचे असलेले गैरसमज नाहीसे झाले तर ते पुन्हा आपले मित्र होऊन जातात, किंवा त्यांना काही आपल्याकडनं मदतीची अपेक्षा असेल तर ते पुन्हा आपलं शत्रुत्व विसरून आपल्याला पुन्हा मैत्री करतात. तेव्हा हे शत्रू मित्र हा जो भाग आहे ना, तो आपल्या कर्माचा खेळ आहे म्हणाले सगळा. कर्मगतीने सर्वजाण शत्रू मित्र उदासीन होते क्रमाक्रमाने, मिथ्या संबंध सर्वांचा. पण हा सगळाचा संबंध खोटा आहे म्हणाले. मी स्वयंप्रकाश स्वयंज्योती मी जन्मे, हे तो भ्रांती मजला नलगे राज्य संपत्ती, स्वस्वरूपी मिळेन मी, स्वस्वरूपी मिळेन मी. तो लहान मुलगा म्हणतोय मी स्वयंप्रकाश स्वयंज्योती. त्याला त्या बालकाला ज्ञान आहे. काय ज्ञान आहे?
मी आत्मा आहे, स्वयंप्रकाशित आहे. मी राजाचा मुलगा नाही. मी कोण आहे? आत्मा आहे. मी स्वयंप्रकाश, स्वयंज्योती. माझ्याच तेजाने हे सगळं विश्व उजळलेलं आहे. मी स्वयंप्रकाश, स्वयंज्योती. मी जन्मे हेतो भ्रांती. मी जन्माला आलो हीच भ्रांती आहे. मजला नलगे राज्य संपत्ती. मला राज्य नको, संपत्ती नको. स्वरूपी मिळेन मी माझ्या आत्मस्वरूपामध्ये रम्माण राहणार आहे. मला तुमचं राज्य नको, काहीच नको. बोल परसोने ज्ञानमय सकळ करती महदाश्चर्य. राजावंदी संतपाय म्हणे झालो मोहरत. हे सगळं त्या मेलेला मुलगा जिवंत होऊन बोलतोय ते सगळं त्याने ऐकलं राजाने. आणि त्याच्या मनातला मोह म्हणजे हे सगळं माझं आहे, हा मुलगा माझा आहे, माझं आहे, हा जो मोह होता तो मोह नाहीसा झाला. हे सगळं पूर्व प्रारब्धाने आपल्याजवळ येणार. दोन उंडक्याचे होते सागरात भेट. एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. क्षणिक तेवी आहे बाळा मेळ माणसाचा. पराधीन आहे जगती पुत्र मानवा. मी स्वयंप्रकाश स्वयं ज्योती. मी जन्मे हे तो भ्रांती मजला नलगे राज्य संपत्ती. स्वस्वरूपी मिळेल मी. बोल परसोनी ज्ञानमय सकळ करते महदाश्चर्य. राजावंदी संतपाय म्हणे झालो मोहरेत. नारद करते त्या उपदेश. संकर्षण हा तुझा उपास्य. मंत्र देऊनी त्यास आशीर्वाद दिलासे. चंद्रकेतू राजाला त्याने सांगितलं संकर्षण देवतेची उपासना कर. चित्रकेतू राजाने जप केला एकाग्रांत करणाने. सप्तदिवस उदक प्राशने राहून केला जपयज्ञ. मग त्या राजाने 7 दिवस फक्त पाण्यावरती राहून जप केला एकाग्र मनाने. चित्रकेतू राजाने जप केला एकाग्र अंतःकरणे. 7 दिवस उदक प्राशने राहून केला जपयज्ञ. विद्याधरांचे आधिपत्य चित्रकेतू राजा झाले प्राप्त. संकर्षणाचे दर्शन होत धन्य झाला चित्रकेतू. विद्याधरांचं आधिपत्य, तो विद्याधरांचा राजा झाला पुढे. आणि संकर्षणाचं त्याला दर्शन झालं, म्हणजे उपास्य देवतेचं दर्शन झालं. संकर्षणाचे दर्शन होतं, धन्य झाला चित्रकेतू. गौरकाय संकर्षण नीलवर्ण व नीलवस्त्र परिधान. किरीट कुंडले दीप्यमान सनत कुमार स्तविता. ते त्याला संकर्षणाचं दर्शन झालं आणि त्याने असं पाहिलं की हा नीलवर्णाचा परमात्मा आहे. त्या गौरवर्णाचा हा परमात्मा आहे. कोण? संकर्षण. आणि नीलवस्त्र परिधान केलेले आहेत. किरीट कुंडले दैदिप्यमान. किरीट कुंडले त्या संकर्षण देवतेने परिधान केलेली आहे. आणि सनंदन सनत कुमार त्या ठिकाणी त्याची स्तुती करतायत. त्याने पाहिलं चित्रकेतू राजाने. चित्रकेतू सद्गदित प्रेमे चालला अश्रुपाता. मुखेन बोलवे दाटला कंठ चरणवंदी आनंदे. हे अजिता संकर्षणा तू अजिंक्य देवाना. परंतु भक्तांचा आंदणा झाला अवश्य भक्तीने. मग त्यांनी संकर्षणाची स्तुती केलेली आहे. हे अजिता संकर्षणा तू अजिंक्य देवाना. परंतु भक्तांचा आंदणा अवश्य झाला भक्तीने. ब्रह्माकरी सृष्टीत्वते तू आची निर्मले ब्रह्मदेवासी. देव दैवते तुझी सृष्टी करते स्पर्धा परस्परे. अनंत ब्रह्मांडे तुझ्या उदरी तुझी व्यापक चराचरी. तूची भक्तांच्या हृदय मंदिरी सगुण रूपे नंदतोसे. ऐसा तुझा ऐसा सांडोनी स्वरूप म्हणजे एका मूळ विषयार्थी जना. इंद्रादिकांचे उपासना विषयालके करतात. त्यांचे उपासना शिवंत म्हणून भोगे नाश पावता. भगवंता तू अविनाश तुझे भक्त मुक्त सदा. ते अशा देवतेची उपासना करतात की ज्या देवतासुद्धा प्रलयकालामध्ये नाश पावतात. पण तू प्रलयकालामध्ये सुद्धा नाश पावणार नाहीस. त्यांचे उपास्य नाशिवंत म्हणून भोगे नाश पावत. भगवंता तू अविनाश तुझे भक्त मुक्त सदा. तुझे भक्त आत्मा राम तीही तुझे जिंकले जाण. संत सदा निष्कांचन तुझं वाचून नेणते. पुत्रेषणा वित्तेषणा तिसरी दुस्तज्य लोकेषणा. त्या त्यागेला तिन्ही येषणा म्हणून निष्कांचन नावतया. अशा रीतीने संकर्षणाशी संकर्षण देव प्रसन्न झाला आहे. त्याची स्तुती कोण करत आहे? त्याची स्तुती हा चंद्रकेतू राजा करतो आहे. आणि ती स्तुती आता आपण उद्या ऐकूया. कायेन वाचा मनसेंद्रियर्वा
बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि यद्यन् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण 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 हरे हरे। गोपाल कृष्ण भगवान की जय। जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता। श्री शुक मुनीने परम भक्तीने नाना परीने गायले जा हरिचरिता। आरती करू तुझ भगवंता। वेद तरुचे मधुर फळ, साधुर सेजे सोज। आत्मा राम मुनी सकळ, सेवुनी झाले जन सुफळ। पहा पर्वणी आली अवनी की अघहरणी, भवजल तरणी ती पतिता। आरती करू तुझ भगवंता। येथे व्यासांची वाणी, सार्थक हरिगुण गाऊनी। शास्त्र पुराणे मुकुटमणी, परम प्रेमामृत जननी। सहज सेविता भाविक भक्ता, उदार दाता मोक्ष तत्वता देहाता। आरती करू तुझ भगवंता। जमते जनु मानस तीर्थ, द्वादश सोपाने युक्त। निर्मल भक्ति जले भरित, विहरे हरिहंस चित्त। लोक सुखमळे संत द्विज पुढे, सेवुनी रमले भान हरपले रसपीता। आरती करू तुझ भगवंता। अपार महिमा ग्रंथाचा, वदवेना कोणाचा। प्राणची कीर्तनकारांचा, मेवा कविवर संतांचा। जणू बोधाचा स्वयंप्रभेचा, द्वादश कळीचा रवी अंतरिचा तमहरता। आरती करू तुझ भगवंता। ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण, गीते वेधी मन पूर्ण। अनन्य होता या शरण, खचित टळे जन्म मरण। त्रिताप जाती चिरये शांती, नाथ हि वदती कृष्णपती ठेवू माथा। आरती करू तुझ भगवंता। जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता। गोपाल कृष्ण भगवान की जय। अनंत कोटी ब्रह्मांड नायक, महाराजाधिराज योगिराज परब्रह्म, सच्चिदानंद भक्त प्रतिपालक, शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय। पुंडलिक वरदा हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय। जय जय रघुवीर समर्थ।